कार्यक्रम हा डिजिटल चॅनल हा लाईव्ह चाललेला कार्यक्रम आहे. डिजिटल चॅनल लाईव्ह चाललेला कार्यक्रम आज या ठिकाणी सुरू आहे. हा कार्यक्रम डिजिटल चॅनलला पूर्ण चालू आहे.
काही जी मंडळी अशी मंडळं आहेत की जे आपला ठसा या फोर्ट विभागातील जनतेकरता उमटून जातात. तसं हे बालवीर सार्वजनिक गणेश मंडळाचे आमचे राजेश हेगडे साहेब आहेत की त्यांनी ह्या मंडळाला या फोर्ट विभागामध्ये एक वेगळ्या स्तरावर आणून ठेवलेलं आहे. फक्त डीजे आणि ढोल ताशा न करता सगळ्या अर्थाने आपली सांस्कृतिक ठेवा या फोर्ट विभागाच्या जनतेला दिसावा, तो ज्या पद्धतीने या फोर्ट विभागातील मंडळींना त्याचा अनुभव वाटावा या दृष्टिकोनातून हे बालवीर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कार्य करत आहे. मी या सर्व मंडळाच्या प्रमुखांचं मी हा धन्यवाद देतो. मी श्री आमचे बबन माडी यांना विनंती करतो की त्यांनी आमचे राजेश हेगडे साहेब यांचं पुष्पगुच्छ शाल व श्रीफळ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं. त्याचप्रमाणे पौर्णी मामा यांना राजेश मुंडेकर जे आमचे एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाचे कल्याणचे जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख आहेत, त्यांना मी पौर्णी बाबांना एक शाल श्रीफळ जे आमचे एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाचे कल्याणचे जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख आहेत, त्यांना मी पौर्णी बाबांना एक शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करतील. गणपती बाप्पा. संजय लाड हे समाजसेवक आहेत पिंगळा विभागाचे, ते आमचे मित्र लॉरेन्स यांचं स्वागत करतील. त्यांना मी राजू देवरे साहेबांना विनंती करतो. खरं आणि प्रवीण बाबा दोघांना बरोबर एक अप्रतिम अशी सुंदर अशी म्हणूनच तुम्ही या फोर्ट विभागाच्या जनतेला तुमचं दर्शन दाखवत असतात. मग कोट्यांचा सत्कार केला आपण मंडळी एक वेगळ्या ज्या फोर्ट विभागामध्ये तुमची सर्व जेवढे फोर्टची जनता आहे तुमच्या या मिरवणुकीची वाट पाहत असतात आणि कधी मिरवणूक आणि असं अप्रतिम दृश्य कधी आम्हाला बघायला मिळतात. मी टॉनी बाबा त्यांच्या सर्व सरकारांचे आणि राजेश देवरे साहेबांचे तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मी खास धन्यवाद देतो आणि मी टॉनी बाबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करावं. हे बाप्पाची कृपा आहे आणि हे सर्व मित्र त्यांचा आशीर्वाद आहे. दरवर्षी आम्ही गणेश उत्सवाला ह्या प्रकारे आपल्या मिरवणुकीला येतो. दुसरं म्हणजे आपले मंडळाचे अध्यक्ष राजेश हेगडे, रोहित हेगडे, टोनी बाबा, लॉरेन्स देवो आणि सर्व मोठे लहान आपण जेवढे कार्यकर्ता आहे सर्व मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे, आपले इकडे गावडे बबन माडी पटेल, सचिन श्रीकांत गवळणी या सर्वांचा फार आभार करतो. आणि दुसरं म्हणजे आणि छोटीशी एक आहे आपल्या मुलांना लहानपासूनच हे काय
आहे आपण फक्त पैसा मागतो पैसे म्हणजे सर्व असं काय नाही सर्व म्हणजे एकदम धर्म आपला अगोदर आहे त्याच्या अगोदर आपले किती जेवढे आपले प्रमुख आहे त्यांचं सर्व एक आपण राजसाहेब पण येतात तर हे धर्माबद्दल आम्ही आपल्या मुलांना शिकवलं हवं आम्ही काय करतो पैसे पैसे काम धंदा हेच करतो हे काय कामाचं नाही जर आपले आपले पहिले जर आउट टाईममध्ये गेले तरी काय कामाचं नाही म्हणून सर्वांना एक विनंती आहे या मुलांना लहान मुलांना आई वडिलांना पण एक आपल्या मुलांवर लक्ष द्या आणि मुलांना पण या बाबा आई वडिलांना कधीच सोडू नका बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती त्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही त्यांची भाषा शिकलो बोला गणपती बाप्पा आज पुन्हा एकदा धन्यवाद देतो अख्खा मंडळाचा ढोलारा त्यांनी आपल्या खांद्यावर तिथे सहकारी मंडळाने आपल्या खांद्यावर घेतला आणि खरोखरच जी मंडळ या विभागातून चालली होती ती मंडळ परत उभारली आणि परत एक आपलं रूप या पोट विभागाच्या जनतेने पाहिलं पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व मंडळातील पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो या ठिकाणी तुम्हाला पिण्याच्या पाण्याची आणि बिस्किटची व्यवस्था केलेली आहे त्याचा आपण अवश्य लाभ घ्या बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती धन्यवाद धन्यवाद राजेश भाई
सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. बालवीर फोर्ट या मंडळाचं वैशिष्ट्यच राहिलेलं आजपर्यंत की दरवर्षी विविध प्रकारच्या वेशभूषा, दाक्षिणात्य संस्कृती, दर्शन, त्याचबरोबर विविध प्रकारचे डान्स आणि दाक्षिणात्य वेशभूषा करून आपल्या गणपती बाप्पाचं नाव लोक जाणवण्याचा प्रयत्न दरवर्षी केला जातो. या मंडळाचे दिनेश खोटियन हे दरवर्षी याचं सादरीकरण करतात आणि दक्षिण भारतातून अशा लोकांना आमंत्रित करतात जेणेकरून हा कार्यक्रम खूप छान होत असतो. बालवीर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ बालवीर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राजेश यांनी मंचकावर यायचे आहे. संपूर्ण दाक्षिणात्य पद्धतीचं नाट्य घेऊन तो विभागामध्ये नवचैतन्य निर्माण करणारे बालवीर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, तो विभागामध्ये नवचैतन्य निर्माण करणारं मंडळ जर कोणतं असेल तर ते बालवीर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. मी सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करतो. शिवसेना शाखा क्रमांक 225, शिवसेना शाखा क्रमांक 225 च्या वतीनं बालवीर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, बालवीर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं शिवसेना शाखा क्रमांक 225 च्या वतीनं हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. चला पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, बोला गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी सन्माननीय बाबा दोन्ही फडणवीस यांनी मंचकावर यायचे. बालवीर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सन्माननीय दोन्ही फडणवीस उर्फ बाबा यांनीही मंचकावर यायचे. मी सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करतो. शिवसेना शाखा क्रमांक 225, शिवसेना शाखा क्रमांक 225 च्या वतीनं शिवसेना कुलाबा विधानसभा संघटक सन्माननीय श्री गणेशजी सानप, शिवसेनेच्या नगरसेविका कार्यसम्राट कार्यरत नगरसेविका सुजाताजी सानप आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं बालवीर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांचं हार्दिक स्वागत. सन्माननीय या मंडळाचे अध्यक्ष राजेशांना आणि टॉनी फर्नांडिस उर्फ बाबा यांनी मंचकावर यायचं आहे. कृपया शिवसेना शाखा क्रमांक 225 च्या वतीनं दक्षिण भारतातील विविध प्रकारच्या वेशभूषा आणि त्यांचं मुंबईत केलं जाणारं सादरीकरण आणि गणपती उत्सवाची वाढवणारी शोभा या मंडळाचं एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे. ते दरवर्षी विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून आपल्या गणपती उत्सव मंडळाची शोभा वाढवतात. आणि अशा बालवीर फोर्टचे दिनेश खोटियन हे दक्षिण भारतातून या कलाकारांना आमंत्रित करतात आणि त्याला सादरीकरण केलं जातं. त्याचबरोबर उर्फ बाबा यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. त्यांच्या मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. त्याचबरोबर या मंडळाचे सर्व राजेश रंगाचे आणि धडाडीचे कार्यकर्ते आपले लॉरेन्स भाई नेगो हे या मंडळातील एक धडाडीचे कार्यकर्ते
त्यांचं सामाजिक कार्यामध्ये